गोयात आयोजित केलेले 31वे गोय राज्य पावण्यावेल्या क्योरुगी आणि पुमसे तायकोंडो सब ज्युनियर चॅम्पियनशिप 2025-26 सर्तीत दुर्गा गौतम नायक हिने बेस बरो खेळ करून 22 किलो सकयल वजनाच्या विभागात भांगरा पदक जिंकले। या सर्तीत राज्यभरातल्या जायत्या खेळगड्यांनी वाटो घेतिल्लो। दुर्गा नायकान आपल्या उत्कृष्ट तांत्रिक कुशळटायेचा वेगान चलपी हालचालींच्या आणि आत्मविश्वासाच्या बळगेर आपल्या सगळ्या सर्तकांक हारोवंक पहिली सुवात मेळयली।